गेलो को दादा गेलो मैंने दादा गेलो ओय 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 इकडे झाले ते चालले हाल मुलाच पाय म्हणून हाल हाल कामा नको कामात तू उदास होणार रे काम ते कोणी सांगू ना मका कित म्हणून हाल तू यात्रा होता म्हणून बाय मला यात्रा असताना कामा असताना का यात मी किती सांगत तू अप्पा बी म्हणून काय तरी बच्चोय नेता हा त्याच यात्रा असला पण काम ते सायकल आहे कोणाचे सांगतात तो यात्रा को येता येता म्हणून बरं किरी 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 कोणा का होता हाल्यात यात्रा होता एक आणि ते जे मग एक फ्री किती पनिशमेंट का उल्हास होणार ते दुसऱ्या पाठ उल्हास होतो एक यात्राची एक यात्रा करी ओय तू किती नुसत्या गे बाजा किती बांगणी किती चालली फ्री म्हणतेस तू तू किती समोर ते पनिशमेंट माका सांजे 7:30 आणि एक टाकून बायला किती चढ बरं होता एकाचे एक फ्री थोडेसे थोडेसे पायशी निघत झाले पाय टिके झाले आणि एकाच मला बिर्याणी जायची आई बाबू गोष्ट 2 थिएटर आमले दोघे पायशी गेले 2 थिएटर तुझे 5,000 आणि बिर्याणी किती 100 रुपये मिळते हापाची हा आज कोणती सॉस बिर्याणी माहिती का हा बरं बरं हाल्यात यात्रा असतो का हाल्यात यात्रा तुका सांगता आम्ही तीच पाशी आणि काही कॉन्सर्ट बायली किती किती तर गावात हाल्या 19 तारीख जुलैची सांजेच्या 3:30 वाजता ती यात्रा असतो सेमी सर आलो सेमी तवारे सगळ्यात ती यात्रा सासूमाय धू वसून ती यात्रा सांजे 3:30 मागे कितको आता ती यात्रा काबार झालो रोकडो 7:30 हाल्या चेपले दिवारा ती यात्रा मोजे पयलेंगो हे दोन्ही ती यात्रा बऱ्यांतले बरें सेमी तवारी साचो आणि चेपले दिवाऱ्यान हाली एक हॉलिडे घेता आणि दोन्ही ती यात्रा दाखवी नाका आणि दोन्ही ती यात्रा दाखवता एक बिर्याणी खावी नाका चालना बायले हुशार हांव हुशार ओके ऑल द बेस्ट हाल सगळी मेळया गोमंत विद्यानिकेतन हॉल मारगांव हिंगा GVN हॉल गोमंत विद्यानिकेतन हॉल मारगांव सांजेच्या 3:30 वाजता हाल्या सेमी सरा गेलो तियार सेमी तवारी सासूमाय धू वसून आणि 7:30 फाल्यां त्याच फाला सेपले दिवारा गेलो तियार मोजे पयलें गो देव बरें करूं जालें मुगो हॅपी